निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शौर्यकथा भाग 1। लेखिका अनुराधा गोरे। प्रकाशक विवेकानंद केंद्र, मराठी प्रकाशन विभाग। अभिवाचन स्वाती महाळंक। अनोखी भेट विंग कमांडर पराग डोंगरे। देर आर फ्यू लकी मेन who get the pressure their hobby as a routine and get paid for it too. एका प्रसिद्ध रेसकार चालकाचे हे विचार वाचताना मला वाटलं की तो माझ्याबद्दलच बोलतोय, कारण मी सुद्धा त्या फ्यू लकी मेनमध्ये मोडतो। भारतीय वायुसेनेत हेलिकॉप्टर पायलट म्हणून कमिशन झाल्यावर एक स्वप्नच सतत जगत असल्याचा अनुभव मला येत होता। पहिली 3-4 वर्ष फ्लाइंगचे बारकावे शिकल्यावर माझ्या मनात काहीतरी नवीन करण्याची इच्छा जोर पकडू लागली। त्यातच स्क्वॉड्रनमधल्या एका अनुभवी वैमानिकानं सहज गप्पा मारताना बोलून टाकलं, अरे यार, तुमने सियाचिन नहीं देखा तो कुछ नहीं देखा। मग काय, हे सियाचिन प्रकरण काय आहे हे कुतूहल मला स्वस्थ बसू देईना। त्यावेळी वय होतं 22-23। आत्मविश्वास दांडगा आणि नवीन चॅलेंजेस उचलण्याची हौस। जोश है पर होश नहीं, अशीच थोडीशी परिस्थिती। मी लगेचच माहिती काढली। सियाचिन ग्लेशियर भारताच्या अतिउत्तरेचा एक अत्यंत दुर्गम भाग। इथे भारत आणि पाकिस्तानी सेना आयबॉल टू आयबॉल बसल्या आहेत 1984 पासून। अनेक अडचणी आणि संकटांचा सामना करत आपले बहादूर जवान तिथे सीमेची रखवाली करत आहेत। त्या फौजेला अन्न पुरवठा, ॲम्युनिशन आणि इतर सामग्री पोहोचवण्याचं, तसंच जखमी जवानांना त्यांच्या पोस्टपासून फील्ड हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचं काम आपली चीता हेलिकॉप्टर्स करतात। पण तिथल्या हेलिकॉप्टर युनिटमध्ये जाणं सोपं नव्हतं। काही निवडक आणि क्वालिफाईड पायलटनाच तिथे जाता येतं। मी पण चिकाटीनं मेहनत घेतली आणि एके दिवशी अचानक फ्लाईटमध्ये बसलो असताना माझा एक सहकारी येऊन म्हणाला, सर आपकी पोस्टिंग आ गई है, लेह। पता नहीं काँग्रेट्स करू या नाही। मला मात्र एकदाची लेह पोस्टिंग झाल्याचा खूप आनंद होता। माझ्याकडे वेळ फार नव्हता। माझ्या आधीच लेहला गेलेल्या तिथल्या बॅचमेट्सकडून मी शक्य तेवढी माहिती गोळा केली। जुजबी तयारी झाली, घरच्यांना पण कळवलं आणि बघता बघता मी लेहला जायला निघालो। चंदीगडहून AN-32 विमानानं लेह विमानतळावर जायचं होतं। तिथून पुढे माझा खास मित्र संधू मला घ्यायला येणार होता। दिवस होता 14 जानेवारी, म्हणजे संक्रांत। एक ट्रंक आणि एका बेडरोल सकट मी विमानात बसलो। आजूबाजूला भाज्यांची पोती, रेशनची आणि दुधाची पाकिटं होती। विमान आर्मीच्या जवानांनी खचून भरलेलं। त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच ताण दिसत होता, सुट्टी संपवून परत युनिटला जाण्याचा। भल्या पहाटेच विमानानं आकाशात झेप घेतली। थोड्याच वेळात विमान हिमालयाच्या बर्फाच्छादित पर्वतरांगा ओलांडून जायला लागलं। उगवत्या सूर्याची सोनेरी किरणं एक अप्रतिम दृश्य दाखवत होती। ती सकाळ मी कधीच विसरणार नाही। लवकरच विमान लेहला लँडिंग करण्यासाठी उतरू लागलं। आर्मीच्या जवानांनी पटापट आपापले पार्का जॅकेट्स चढवले। लेह रनवेवरचं अवघड लँडिंग कुशलतेनं करत विमान अलगद उतरलं आणि दरवाजा उघडला गेला। मला क्षणभर कळेच ना काय झालंय।
एक जबरदस्त थंडगार हवेची लाट माझ्यावर आदळली. ही तर माझ्या कल्पनेच्या बाहेरची थंडी होती. तेवढ्यात मला संधूची पगडी आणि नंतर दाढी मिशातलं हास्य दिसलं. कडकडून मिठी मारून तो म्हणाला, क्या दिन चुना है, कोल्डेस्ट डे ऑफ द इयर. आज टेम्परेचर 29 सेंटीग्रेड डिग्रीज है. पटकन ट्रंक घेऊन मी खाली उतरलो आणि सर्वात आधी जीपमध्ये बसायला निघालो. 4-5 पावलातच माझ्या डोळ्यांसमोर अंधार आला आणि श्वासच घेता येईना. कारण होतं अति उंचीवरची विरळ हवा आणि प्राणवायूची कमतरता. लेहला नवीन येणाऱ्या सर्वांना हळूहळू याची सवय होते आणि नंतरच त्यांना आपली रोजची कामं नेहमीप्रमाणे करता येतात. लेहच्या फ्लाईंगमध्ये जितके दिवस तितके रोमांचक प्रसंग. रोज काहीतरी नवीन अनुभवायला मिळायचं. त्यातलाच एक प्रसंग मला आठवतोय. लडाख हा भारतातला सर्वात मोठा जिल्हा, पण सर्वात कमी लोकवस्तीचा. अत्यंत दुर्गम. पर्वतराजींमध्ये 10-15 घरांच्या छोट्या छोट्या खेड्यांमध्ये हे साधे भोळे लडाखी लोक राहतात. या गावांमध्ये रस्ते, वीज, शाळा, दवाखाने काही नसतं. बऱ्याचशा गावांचा तर हिवाळ्याचे 6 महिने बाहेरच्या जगाशी संपर्क पण तुटतो. अशा एखाद्या खेड्यात कोणी आजारी पडलं तर सर्वात जवळचं हॉस्पिटल म्हणजे लेहचं सरकारी रुग्णालय. पण आजारी माणसाला 60-100 किलोमीटर दूर नेणार कसं? म्हणूनच अशा वेळी वायुसेनेची हेलिकॉप्टर वापरण्याची तरतूद आहे. एक दिवस अशाच एका छोट्या खेडेगावातून एक लडाखी तरुण लेहच्या कलेक्टर ऑफिसमध्ये पोहोचला. 4-5 दिवसांचा प्रवास पायी करून तो आला होता. त्याच्या गावात त्याच्या बहिणीला तातडीनं उपचारांची गरज होती. भर थंडीचे दिवस असल्यानं बर्फानं बहुतेक रस्ते बंद होते. लगेचच कलेक्टर ऑफिसमधून आमच्या युनिटमध्ये रिक्वेस्ट आली. पण बरीच संध्याकाळ असल्यामुळे पुढल्या दिवशी पहाटे हेलिकॉप्टर पाठवायचं ठरलं. मला या मिशनवर जायची संधी मिळाली. ते गाव खूपच छोटं. तिथे दूरध्वनी, पोस्ट ऑफिस काहीच नाही. मग गावातल्या लोकांना कळणार तरी कसं की उद्या हेलिकॉप्टर येणार आहे? त्यासाठी पण तोडगा होता. गावात ट्रान्झिस्टर रेडिओ होता. मग त्या दिवशी रात्रीच्या ऑल इंडिया रेडिओ लेहच्या बातमीपत्रात सांगण्यात आलं की अमुक गावात उद्या सकाळी हेलिकॉप्टर येणार आहे. गावकऱ्यांनी हेलिपॅड आणि पेशंटला तयार ठेवावं. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाबरोबरच आम्ही निघालो. गाव इतकं छोटं होतं की कुठल्याही नकाशावर त्याचं नाव नव्हतं. पण त्या तरुणाला पण आम्ही बरोबर घेतलं, गाव ओळखण्यासाठी. हवामान काही खूप चांगलं नव्हतं. आकाशात ढगांची गर्दी होती. सूर्यदेवाचं दर्शन अधूनमधूनच होत होतं. वाटेत छोटी छोटी खेडी दिसत होती. तिथल्या लोकांनी सुद्धा आदल्या दिवशीच्या बातम्या ऐकल्या असणार. काही लोक छतावर उभे लावून आम्हाला पुढची दिशा दाखवत होते. जवळजवळ 30-40 मिनिटांनी आम्हाला ते गाव दिसलं. अगदी छोटं आणि डोंगर उतारावर होतं. गावाबाहेर एका छोट्याशा जमिनीच्या तुकड्यावर बर्फावर चालून चालून एक तात्पुरतं हेलिपॅड बनवलं होतं. त्या तुफान थंडी वाऱ्यात सुद्धा अख्खं गाव लोटलं होतं. आता आमच्याकडे वेळ जास्त नव्हता, कारण हळूहळू ढग खाली यायला लागले होते. थोडी थोडी हिमवृष्टीही सुरू झाली होती. माझ्या को पायलटची चुळबुळ मला न बोलताच खूप काही सांगत होती. मी त्या तरुणाला पटकन पेशंटला घेऊन यायला सांगितलं. तो पटकन उडी मारून नाहीसा झाला. 2-3 मिनिटात 4 जण त्या मुलीला घेऊन आले. ती तर बेशुद्धच होती. तिला आत ठेवल्यावर आम्ही तिच्या भावालाही बरोबर घेतलं. मी दरवाजा बंद करणार तेवढ्यात एका म्हाताऱ्या गावकऱ्यानं माझे पाय धरले. मी इशाऱ्यानं त्याला दूर जायला सांगतोय तेवढ्यात एकानं माझ्या सीटखाली एक शाल सरकवली. मी ती पटकन बाहेर फेकली. आता त्या पहिल्या म्हाताऱ्यानं माझा हात घट्ट पकडला. त्याच्या पाणावलेल्या डोळ्यात बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की हे त्या मुलीचे वडील. एवढ्यात को पायलटच्या शब्दांनी मी भानावर आलो. सर जल्दी निकलते हैं नहीं तो फर्स्ट जाएंगे. मी त्याचा हात सोडवून दरवाजा लावला. तेवढ्यात त्यानं आत काहीतरी टाकलं आणि हात जोडत तो मागे झाला. मला लक्ष द्यायला वेळ नव्हता. आम्ही टेक ऑफ करून सरळ लेह गाठलं. सरकारी हॉस्पिटलच्या हेलिपॅडवर त्यांना सोडेपर्यंत हवामान खरंच बरंच खराब झालं होतं. त्यांना सोडून परत लेह विमानतळावर येईपर्यंत अगदीच दमणूक झाली होती. नंतर युनिट क्रू रूममध्ये बुखारी समोर बसून गरम गरम चहा पिताना मी सकाळपासूनच्या घडामोडींबद्दलचा विचार करत होतो. मला त्या म्हाताऱ्याचा चेहरा आठवला. मी पटकन जाऊन सीटखाली बघितलं. तिथे पडली होती एक जुनी चुरगळलेली 20 रुपयांची नोट. त्या म्हाताऱ्या बापाकडून मला मिळालेली
सप्रेम भेट. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.